थांबा गडबड करू नका. मी आलो आहे. माझी कविता लोकांना आवडते. मी कविता म्हणणार आहे. माझ्या कवितेला असते धार. माझ्या कवितेला असते धार, पण मी कोणाला देत नाही उधार. मी आहे आठवले. मी आहे रामदास आठवले. आणि म्हणून मला केंद्राने इकडे पाठवले. इकडे असते सत्ता, तिकडे असतो आम्ही. जिकडे असते सत्ता, तिकडे असतो आम्ही. म्हणून आम्हाला मंत्रीपद कायम असतं. मी आहे केंद्रामध्ये मंत्री. मी आहे केंद्रामध्ये मंत्री. आणि मला आवडते देवेंद्र फडणवीसांच्या नागपूरची संत्री. थांबा, आता तुम्ही गडबड करू नका. सगळ्या गोष्टी व्यवस्थित होईल. आणि मग मी मोदींना सांगितलं की असं झालं पाहिजे. थांबा, गडबड करू नका. तर रामदास आठवलेंचं खूप मोठं प्रस्थ आहे. आणि RBIचं काम फार मोठं आहे. आणि म्हणून आमची गरज प्रत्येक सरकारला पडत असते. आणि म्हणून आम्ही केंद्रामध्ये काय मंत्री असतो. जिकडे असते सत्ता, तिकडे असतो आम्ही. त्याच्यामुळे आम्हाला मंत्रिपद कायम असतं. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे या दोन भावांनी एकत्र आलं पाहिजे, असं मी नेहमी सांगत असतो. पण ते ऐकत नाही, तर आपण काय करणार. आता त्यांना ऐकत नाही, जाऊ दे, विषय सोडून द्या. तो आपला विषय नाही आहे. तर चला, आता आपण थोडीशी कविता माझी ऐका. काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं सरकार गेलं आणि मग आम्ही एकत्र आलो. आम्ही सगळ्यांनी मिळून सरकार स्थापन केलेलं आहे. आणि मला मंत्रिपद भेटलेलं आहे. आता बाकी काही हो, पण मी मंत्री झालेलो आहे. याच्यात फार मोठा आनंद आहे.